राम राम मंडळी. शेतकऱ्यांचा प्रगतीचा साथी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आप्पासाहेब पवार. आज या सरकीला 60-61 दिवस होत आहेत, 2 महिने, आणि याची उंची आता 2.5 ते 3-3.5 फूट अशी आहे. हिला आज चौथे खत पेरणं चालू आहे. त्याच्यामध्ये 10-26-26 आणि मॅग्नेशियम आहे. 50 किलो 10-26-26 आणि 25 किलो मॅग्नेशियम. तर असा आता छान प्लॉट आहे. आपण ही पहा असा प्लॉट. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. जय किसान.